नमस्कार, मी निलिमा कुलकर्णी आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि मी असा विचार केला की जरा आपली दिवाळी जरा सुरमयी करूया आणि गोड आवाज जर असेल आपल्यासोबत तर मग काय हरकत आहे. शमिका भिडेच्या घरी मी आत्ता आलेली आहे. शमिका आपल्यासोबत आहे. शमिका खूप स्वागत. नमस्कार, थँक्यू सो मच निलिमा. खूप इथलं जरा आपल्याला गोड आवाज जरा ऐकूया आपल्या सगळ्या प्रेक्षकांना. गोड आवाज अजून काय अजून काय पण सुरात नाही आहे ना. सो अर्थात शमिका, ही दिवाळी कशी स्पेशल आहे मला दिसतं इथे पण ऑलरेडी डेकोरेशन सुरू झालेलं आहे ऑलरेडी. दिवाळी खूप स्पेशल दरवर्षीच असते आणि यावर्षी जास्ती, कारण आम्ही मुंबईत शिफ्ट झालो आहे, मी आणि माझा नवरा आणि आमचा छोटा भूबू लड्डू. सो मुंबईतली अशी आमची पहिली दिवाळी आहे, त्यामुळे इथलं आता बाजारपेठ, मग तिथे काय काय मिळतंय, मग तिथून जरा शॉपिंग करून आणा असं काय काय आहे. आणि घरी पण मी जरा काहीतरी फराळ करायचा म्हणून शंकरपाळे चिवडा असं झालेलं आहे. आपण नुसते फराळ खात नाही, आपण तयार पण करतो. येस, मी तयार करते आणि फ्रॉम स्क्रॅच मी पहिल्यांदा केलेत, त्यामुळे आणि होपफुली चांगले झालेत, तुम्हाला नवरा ठरवेल पण त्यामुळे स्पेशल आहे. आणि काय कोकणच्या दिवाळीची आठवण येते? खूप. रत्नागिरीतून बॉक्सेस आलेले आहेत माझ्यासाठी, ते मी कुठेही असेल जगात तरी येणारच, पण खूप येते कारण घरी आमच्या खूप माणसं आणि जॉईंट, इथे आमची जॉईंट फॅमिली आहे. तर आजी आजोबा, आजोबा 2 वर्षापूर्वी गेले, पण आजी काका काकू आणि आम्ही 5 बहिणी असं आम्ही एकत्र कुटुंब आमचं आहे. आणि तिकडे खूप धमाल असते कारण सगळे मिळून एकतर फराळ करायचा, मग पहाटे उठून फटाके. मी फटाक्यांमध्ये एवढी नाही आहे पण माझ्या बहिणी आहेत, त्यामुळे त्यांना म्हणजे फटाक्यांचं ते एक चालू असतं. पण मी जास्ती करून डेकोरेशनची दिवाळी पहाट वेगळीच असते, तिकडची दिवाळी पहाट वेगळी असते. तिकडे फराळाने सुरुवात होते, रांगोळी दररोज वेगळी रांगोळी, त्यामुळे असं मी जास्ती डेकोरेशन सजावटीमध्ये असते, फटाक्यांमध्ये जरा कमी असते. पण ओव्हरऑलच जे कोकणातलं वातावरण आहे ते म्हणजे अवर्णनीय, त्याला तिथे जाऊन एक्सपिरियन्सच करावा लागतो. यावर्षी तू ते मिस करते पण मुंबईची दिवाळी या वेळेला आहे. येस, पण मी दरवर्षीच मिस करते अगं, कारण दिवाळी पहाटचे कार्यक्रम असतात, त्यामुळे मला घरी दिवाळी जायला मिळणंही खूप कधीतरी वन्स इन अ ब्लू मून अशी अपॉर्च्युनिटी असते, पण मी शोधते ती कधी मिळेल. यंदा कुठे दिवाळी पहाट असणार तुझी ते पण आम्हाला सांग. येस, यंदा दिवाळी पहाट 4 ठिकाणी आहे. पनवेलला आहे, येस, मुलुंडला 22 तारखेला मुलुंडला आहे, 23 पहाट पनवेलला आहे, नंतर 23 संध्याकाळी पण मी नालासोपारामध्ये कार्यक्रम करते आणि 25 तारखेला दहीसरमध्ये करते. आणि सगळे डिटेल्स तुझ्या इंस्टाग्रामला आम्हाला, इंस्टाग्राम फेसबुक सगळीकडे मी टाकलेले आहेत, तर ज्यांना ज्यांना जिथे जिथे जमतंय त्यांनी नक्की या. नक्कीच, म्हणजे आपण आता इथे तर ऐकणारच आहोत तिचा आवाज, पण दिवाळी पहाटचं अर्थात एक वेगळं सुंदर निमित्त असतं, त्यामुळे तिकडेही तुम्ही शमिकाला भेटू शकता, तिचा आवाज ऐकू शकता. तर मला सांग शमिका, आता अर्थात हे वर्ष तुझ्यासाठी किती स्पेशल होतं, कारण अर्थात आपण जेव्हा दिवाळीपर्यंत येतो तेव्हा एक वर्षाचा लेखाजोखा एक कुठेतरी सगळं समोर येतं, तर हे वर्ष किती स्पेशल होतं? खूप स्पेशल होतं कारण एकतर कोविडनंतर सगळं ओपन अप झालं आणि सगळेच एक चांगल्या संधीसाठी वाट बघत होते की आता नवीन काय सुरू होईल आणि काय मला करायला मिळेल असं होतं. तर स्पेशल होतं कारण माझी डेब्यू फिल्म, म्हणजे मी ज्यात गाणं गायलं, माझं डेब्यू फिल्म सॉन्ग आलं सोयरिकमुळे, पहिलं तीर नावाचं, आणि त्यानंतर मेजर एक ब्रेक म्हणजे दे धक्काचं टायटल सॉन्ग होतं, त्यामुळे अशी 2 गाणी लागोपाठ धक्का दिला. हां, धक्का दिला. आणि आता पुन्हा पल्याड नावाच्या चित्रपटामध्ये माझं गाणं आहे, त्यामुळे एक वेगळी माझी प्लेबॅकमधली एक जर्नी सुरू झालेली आहे आणि इट्स स्पेशल इन एव्हरी वे. नक्कीच, हे कोणत्याही गायिकेसाठी खूप जास्त स्पेशल असतं जेव्हा मोठ्या पडद्यावर तो आवाज ऐकायला मिळतो, अर्थात ते स्वप्न असतं तुमचं. आणि मला असं वाटतं की ही छान स्वप्नपूर्ती आहे यावर्षी, त्यामुळे 2022 खूप लक्की आहे तुला. आणि नॉट जस्ट इन प्रोफेशनल, पण एक ज्याला आपण आयुष्यात एक पीस म्हणतो, एक हॅपीनेस ज्याला मिळणं म्हणतो, कारण आमचं लग्न झालं आणि लगेच कोविड सुरू झाला, तर आम्ही दोघेही असे म्हणजे काम नाही, घरातच होतो, पण काय करायचं शोधत होतो. पण हे वर्ष असं एक जानेवारीत आम्ही शिफ्ट झालो आणि एका मागोमागे एक त्याचेही प्रोजेक्ट चालू आहेत मोठे मोठे, त्यामुळे एक ज्याला आपण पीस ऑफ माइंड जे म्हणतो ते दोघांनाही आम्हाला अनुभवता येत आहे. आणि हळूहळू आता मुंबईत पण आम्ही सेटल व्हायला लागलो आहे. खूप म्हणजे खूप खरं तर कौतुक आणि खूप आश्चर्य पण वाटतं आणि कुठेतरी रिस्पेक्ट वाढतो तुमच्या सगळ्याच म्युझिक इंडस्ट्रीचा. एस्पेशली मला नेहमीच खूप आवडते म्युझिक इंडस्ट्रीचे, मला सगळेच खूप भरभरून मला एक आदर वाटतो, कारण या मधल्या काळात लॉकडाऊनच्या काळात खरंच
खूप वेगळी अवस्था होती, खूप बिकट अवस्था होती सर्वांचीच इंडस्ट्रीतल्या, पण म्युझिकचं एस्पेशली जरा जास्त सगळं हे होतं. आणि कुठेतरी आता आपण म्हणतो की खरंच एक दिवाळी एक आनंदमयी झाली आणि असं म्हणजे उत्साह पण डबल झालेला दिसतो लोकांमध्ये. म्हणजे इव्हन इफ आपण चालत गेलो रस्त्यावर तरी एक सेलिब्रेशन मूड आहे एकदम. म्हणजे गणपती पासून जे सुरू झालंय ते आता माझ्या मते दिवाळीत झाल्यानंतरच जरा सगळे आराम करणार आहेत असं वाटतंय. इतकं छान मूड आहे बाहेर, सेलिब्रेशन चालू आहे. चलो अभी मूड तो बन गया, तो अभी और मूड बनना चाहिए ना. कौन सा गाना आज पेश करने वाले हो? अशाला खूप फरमाईशी असतात ग सोशल मीडियावर, डीएम्स असतात की नाही हे गाणं कधी तू ऐकवणार, ते गाणं कधी ऐकवणार. तर अशा खूप फरमाईशींमधलं एक काढलेलं गाणं मी आज ऐकवते. खूप गोड गाणं आहे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी भाऊ दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लिवले न गरिबीच चन खाऊ लोखंडाच, लिवले न गरिबीच चन खाऊ लोखंडाच, जीन भाव आवरुच धनी मातुर माझा देवा वाघावानी असू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल लाली कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग गाऊ दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. खरंच आबाळागत माया राहू दे आपल्या सर्वांवर, अशीच खरं तर प्रार्थना आहे. आणि क्या बात है शमिका, आता मला तुला भेटल्यासारखं वाटतं असं. आपकी आवाज सुनी तो आप मजा आ गया. खरंच नाही, अतिशय सुंदर तू गातेस. आणि काय सध्या काय तुझं म्हणजे आधीपासून होतं ते, पण आता जरा गझल प्रेम पण वाढलंय का जरा? हा गझल प्रेम होतं. आणि मला ना असं म्हणजे गायच्या आधी मला मनाच्या एका कोपऱ्यात होतं, मी खूप ऐकते गझल. आता वर आलायचं कारण पण आहे की लॉकडाऊन मध्ये एक कार्यशाळा झाली आपल्या सर्वांचाच लाडका सुखन हा कार्यक्रम आहे. हा तो मी तो कार्यक्रम मी जवळपास 4 ते 5 वेळा बघितला इन अ रो असं. आणि मग आय वॉज सो फॅसिनेटेड की अहिला हे काय वेगळंच जग आहे असं. ओम भुतकरचं वर्कशॉप केलंस का तू उर्दूचं? क्या बात आहे, मी दुसऱ्या बॅच मध्ये होते. सो लॉकडाऊन मध्ये त्यांनी पोस्ट टाकली, म्हणलं हा चला काय काम नाही, चला 10 दिवस मला उर्दू तरी शिकता येईल. मग मी वर्कशॉप जॉईन केलं आणि मग एक वेगळीच गोडी लागली. मग ते शब्दांचा अर्थ शोधून काढा वगैरे, उर्दू भाषेचा एक त्याचा एक वेगळा गोडवा, अगदी प्रत्येक भाषेचा असतो पण उर्दूचा पण एक वेगळा गोडवा आहे, एक वेगळा लहेजा आहे. सो ते गझल प्रेम तसं हळूहळू त्यामुळे आता खूप ऐकते मी. पण मला असं वाटायचं की जरा नाही आपण थोडा अभ्यास करून मग गायला लागू. पण हळूहळूच ते शब्द थोडे कठीण असतात, त्यामुळे एस्पेशली तुम्हाला गायकांसाठी जरा जास्त मेहनत गरजेची असते. आणि ते तसे ते शब्दांचाच तो खरा सगळा खेळ आहे. आणि ते प्रोनाऊन्सिएशन नीट झालं नाही तर त्याला काय मजा नाही. मला आठवतं की आशाताई पण म्हणायच्या की कारण एक मराठी गायिका म्हणून त्यांना सुरुवातीला हिंदी थोडं कठीण गेलंच होतं आणि अर्थात उर्दू भाषाही अजून, पण त्याही शिकल्या आणि मग आता त्यांच्या गझल आपल्याला मिराजे गझल पासून सगळ्याच कितीतरी उत्तम गझल त्यांच्या फेमस आहेत. तर मला असं वाटतं की हा कुठेतरी आदर्श होता खूप मोठा तुम्हा सर्वांसाठी. आदर्श होता आणि राहीलच, कारण प्रत्येक म्हणजे भाषेचा एक वेगळा लहेजा आहे आणि तो समजल्याशिवाय मला नाही वाटत की ते मनापर्यंत पोचू शकतं. कारण सूर तर 12 तेच आहेत, पण काय वेगळं असेल तर ती स्टाईल वेगळी असते, ती भाषा वेगळी असते, त्याच्यातनं सांगितलं गेलेलं वेगळं असेल. खूप इमोशनसह येते आपल्या समोर. आणि नॉट जस्ट की तुम्ही सॅड असाल किंवा म्हणजे असं गझल म्हटलं लोकांना वाटतं की अरे बापरे काय उद असं, अजिबातच नाही आहे.
आणि इनफॅक्ट मी वेगळ्या मूडने कनेक्ट झाले गझलशी. ते म्हणजे एक हॅपी, एक जॉयफुल जो मूड आहे की अरे ही जागा इथून अशी आली, तर ते कळल्याचा जो आनंद असतो ना की अरे ही जागा मला कळली, ह्याचा जो एक आनंद असतो तो त्याच्याकडे माझा जास्ती ओढ आहे. त्या म्हणजे गझल मी काय तुला ते चॅलेंजिंग वाटलं एक गायिका म्हणून, आणि मग ते मला समजल्यावर जी मला मजा येते ना त्याच्यात, मला वाटतं ती गझलची गोडी अर्थ शोधण्याची एक वेगळी, हा की अर्थ शोधा, मग ती जागा अशी आली मग त्याचा अर्थ काय असेल. सो हे सगळं मला खूप आवडतं, त्यामुळे मी सध्या ऐकते भरपूर. म्हणजे आता हे बघा, इथे तर हे बघा, हिने छान सजवलेलं आहे. मी तिथे घरीच आली आज, बाहेर कुठे उगीच भेटलेच नाही, कुठे पाऊस आपल्याकडे कधी पण पडतो त्यामुळे मी म्हटलं बाहेर नाही आज घरी भेटायचं आहे. तर ना इकडे एक जरा मैफिलच झाली आहे. हे बघ मैफिल इज हियर, तर अब गझल भी हो जाए फिर एखादी. वही पलकों का झपकना, वही जादू तेरे, वही पलकों का झपकना, वही जादू तेरे, सारे अंदाज चुरा लाई है खुशबू तेरे, वही पलकों का झपकना, वही जादू तेरे, तुझसे मैं जिस्म चुराता था मगर इल्म ना था, तुझसे मैं जिस्म चुराता था मगर इल्म ना था, मेरे साए से लिपट जाएंगे बाजों तेरे, वही पलकों का झपकना, वही जादू तेरे, वही पलकों का झपकना, वही जादू तेरे. आत्ताच शमिका म्हणली की एक कुठेतरी गझलमध्ये हॅपी मूड पण असतो, आणि तोच तिने आत्ता समोर एक छान उदाहरणच दिलं खरं तर गाऊन याचं, त्यामुळे वा क्या वाद आहे शमिका. म्हणजे मला अगदी आठवते की अर्थात तुझ्या लहानपणापासूनचं गाणं आम्ही पाहिलंय सगळ्यांनी, त्यामुळे मी ते अजून सांगू शकते अधिकारांनी की कारण तेव्हापासून आम्ही तुला पाहिलंय. तर कुठेतरी म्हणजे ती क्लासिकल गाण्याची अर्थातच तो छान बेस आणि भावगीताचं तर आहेच छान, मग ते गझलपर्यंतचा हा सगळा प्रवास इथेपर्यंत येऊन थांबलेला आहे. आता मला अर्थातच म्हणजे हा प्रश्न खरं तर अवघड असतो तुमच्यासाठी मला माहिती आहे, पण तरी कुठेतरी एक आवडता आवडता गाण्याचा फॉर्म असतो ना, तसं काहीतरी असतं प्रत्येकाचं, म्हणजे ते जास्त तुम्ही शेअर नाही करत पण ते असतं कुठेतरी, तसं कुठलं आहे तुझा? मला म्हणजे असं मला स्वतःला क्लासिफाय नाही करायचं किंवा कॅटेगराईज नाही करायचं आहे, पण मला सॉफ्ट गाणी किंवा जी आपल्याला एक सॉफ्ट मूडमध्ये घेऊन जाणारी असतात, शांत कॅरेक्टरिस्टिक्सची गाणी असतात, ती मला स्वतःला गायला आवडतात. कारण समोर मला स्वतःचा एक आपल्याला आवाज कशात पीस लव्हिंग आहे, हां मी पीस लव्हिंग आहे आणि माझा स्वभाव पण तसा आहे. आणि एक प्रत्येक सिंगरला माहिती असतं की माझा आवाज कुठल्या गाण्याला चांगला वाटेल हे त्याला माहिती असतं. सो मला माझा आवाज त्या प्रकारच्या गाण्यांमध्ये ऐकायला आवडतो, त्यामुळे मला ते गायला आवडतं असं मी म्हणेन. तर ते थोडंसं शांत, एक शांत चित्ताची जी गाणी असतात ती मला गायला खूप आवडतात, त्याच्यात एक मला स्वतःला मजा येते आणि तो एक छान पीस मला मिळतो ॲज अन आर्टिस्ट पण. मला असं वाटतं की दिवाळी जितका प्रकाश देते तितकीच आपल्याला ते पणतीचं तेज असतं ते शांतही करतं पाहून, मला असं वाटतं तेच तुझ्या गाण्याचं सगळं मूड आहे, रहस्य आहे. खूप छान वाटलं. मला फक्त जाता जाता तुला विचारायचं की अर्थात हे वर्ष आपण स्वप्नपूर्तीचं असं म्हणलो, तर अजून क्या ख्वाहिश आहे, मतलब अर्थात हजारो ख्वाहिशी होंगी, हजारो ख्वाहिशी होंगी, पण असं की या संगीतकाराबरोबर ना काम करायचंच आहे, या गायकाबरोबर किंवा या गायिकेबरोबर गायचंच आहे, असं काहीतरी असतं प्रत्येकाचं, तसं तुला काय असं युनिव्हर्समध्ये आज सोडून द्यायचं आहे? अरे बापरे, अर्थातच असे खूप संगीतकार आहेत ज्यांच्याबरोबर मला काम करायचं आहे, त्यांच्याबरोबर राहून शिकायचं आहे गाणं.
तर असे खूप आहेत, पण अजून एक वेगळीच माझी एक काय म्हणू आपण की स्वप्नपूर्ती जी तू म्हणालीस, तर मला ना खाणं आणि गाणं असं मला दोन्ही, म्हणजे मी आणि माझा नवरा फूडी तर खूप आहोतच आणि म्युझिकमध्ये तर आहोतच, पण खाणं आणि गाणं असं मला काहीतरी एक्सप्लोअर करायचं आहे, नॉट जस्ट इन महाराष्ट्र बट इन इंडिया. सो आय डोंट नो मी हे कसं प्लॅन करणार आहे किंवा कोणाला आउट म्हणजे रीच होणार आहे मला माहिती नाही, पण भारतात आपलं इतके विविध खाण्याचे प्रकार आहेत आणि तसंच गाण्याचेही प्रकार आहेत, म्हणजे प्रांताप्रांतात जसं खाणं बदलतं, चव बदलते, तसंच गाणं बदलतं, तिथले ट्रॅडिशन्स कल्चर्स बदलतात. आणि म्हणजे आपण महाराष्ट्रातच बघितलं तर कोकणात वेगळं भजन असतं, तेच कोल्हापूर साईडला फोक डान्स, इतके प्रकार आहेत अगदी. आणि म्हणजे शिमगा असेल, शिमग्यात गाणी असतील ते अगदी देवीचा गोंधळ पर्यंत सणांप्रमाणे बदलतात, ऋतूंप्रमाणे बदलतात, राज्यांप्रमाणे, म्हणजे इतकी डायव्हर्सिटी आहे की ह्या दोन गोष्टी मला असं वाटतं की त्याला एंडलेस आहे, तुम्ही किती कॉम्बिनेशन करा. हा तसं मला काहीतरी करायचं आहे, आय एम नॉट शुअर की मी काय करीन, पण ते माझ्या डोक्यात खूप दिवसांपासून आहे, रादर आमच्या दोघांच्याही, तर बघूया काय घडतंय त्याचं, पण ते फॉर शुअर माझ्या मनात आहे. मला असं वाटतं की म्हणजे मी पुढच्या वेळेला आले की काहीतरी अजून नवीन सरप्राईज असणार आहे, आय एम शुअर अबाउट इट, कारण शमिका काय थांबत नाही, ती अनस्टॉपेबल आहे, तिचं चालू असतं काहीतरी सतत, त्यामुळे मला असं वाटतं हे खरंच खूप छान आहे ही आयडिया, आणि याच्यातही तू काहीतरी कर नवीन मस्त सुंदर, आणि मला टिप्स देत. येस, आपला यूट्यूब तो है, खुला हुआ है, और भी बहुत है, मतलब आयडियाज. सो अर्थातच थँक्यू सो मच शमिका, खूप खूप छान वाटलं. आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि येणारं पुढचं वर्ष तुम्हा सर्वांना भरभराटीचं जावं. थँक्यू सो मच आणि हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी.